हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुमचं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. तुम्ही मिल्कशेक्सबद्दल ऐकलं असेल हो ना, पण फ्रीकशेक्सबद्दल ऐकलंय का? आज आम्ही तुम्हाला फ्रीकशेक काय असतात ते सांगणार आहोत आणि सोबतच मुंबईतील 5 बेस्ट स्पॉट जिथे तुम्हाला हे अफलातून ड्रिंक ट्राय करायला मिळेल तेही सांगणार आहोत. पण त्याआधी आमच्या लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण की आमच्या सर्व व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला तिथे मिळत राहतील. चला जाणून घेऊयात फ्रीकशेक्स म्हणजेच नेमकं काय आणि मुंबईत काही हॅपनिंग स्पॉट्स जिथे हे फ्रीकशेक्स ट्राय करता येतील. सध्या फ्रीकशेक्स हा प्रकार तरुणांमध्ये फारच ट्रेंडी आहे. फ्रीकशेक्स हा प्रकार 5 ते 6 वर्षांपूर्वी ऑस्ट्रेलियातल्या एका टीव्ही शोमध्ये तिकडे फारच लोकप्रिय झाला होता. त्यानंतर या शेकची लोकप्रियता जगभरात पोहोचली. मिल्कशेक्सची ही पुढची पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही. हे करताना मोठ्या ग्लासमध्ये आतमधून चॉकलेट सॉसचं कोटिंग करतात. आतमध्ये पाहिजे त्या चवीचं मिल्कशेक असतो. त्यावर आईस्क्रीमचा भला मोठा स्क्यूब, व्हिप्ड क्रीम, वर ओरिओ बिस्किट, चॉकलेटचा स्ट्रोक, जेम्स, चॉकलेटचा स्ट्रॉ, कॅडबरी, मार्शमेलोज, वेफल्स, केक ते पॉपकॉर्नपर्यंत वाटेल ते भरपूर भरलेलं असतं. बापरे, इतकं सगळं एका ग्लासमध्ये? जर हे ऐकण्यात इतकं इंटरेस्टिंग आहे ना, तर त्याचा स्वाद, त्याची टेस्ट कसली भारी असेल ना. चला जाणून घेऊयात मुंबईतील 5 बेस्ट फ्रीकशेक्स स्पॉट्स. फ्रीकशेक्स या यादीतील सर्वात लोकप्रिय म्हणजे मेलबर्न फ्रीकशेक कॉफी बाय डी बेला. यासाठी लोकांच्या इथे रांगा लागतात. हे कारण आहे तिथे मिळणाऱ्या विक्टोरिया चॉकलेट स्ट्रिप्स, चॉकलेट मिल्कशेक, ऑस्ट्रेलियन वॅफल्स, व्हिप्ड क्रीम आणि बरंच काही. चॉकलेट लवर्ससाठी हा शेक त्यांच्या प्रायोरिटी लिस्टवर असतो. न्यूटेला जार शेक ॲट टी विला कॅफे. फ्रीकशेकचा हा एक प्रकार आहे ज्याची माहिती बऱ्याच लोकांना नसेल. आजकाल प्रत्येक इतर कॅफेमध्ये कॅन्डीजसहित फ्रीकशेक्स उपलब्ध आहेत, पण हे न्यूटेला जार शेक त्याच्या टॉपिंगमुळे विशेष आहे. त्याच्या टॉपिंगमुळे ते जास्त लोकांना आवडतं, कारण त्यावर निरनिराळ्या प्रकारचे काजू असतात. ड्रिंक भारी आहे आणि आपल्याला साईड डिश म्हणून काहीही ऑर्डर करण्याची आवश्यकता नाही. हे नट, न्यूटेला मिल्कशेक आणि व्हिप्ड क्रीम याने भरून आपल्या समोर आणून दिलं जातं. टी विला कॅफे इथे हा फ्रीकशेक मिळेल, जो शहरभरात सर्वत्र आउटलेट्स त्याचे आहेत, तिथे तुम्ही ट्राय करू शकता. चॉकलेट मड फ्रीकशेक. आपण वेफल्स आणि चॉकलेटचे चाहते आहात? हा तुमच्यासाठी योग्य पर्याय ठरू शकतो. मग जेव्हा तुम्ही मेन्यूमधून हा ऑर्डर करताना तेव्हा आपल्याकडे कोल्ड कॉफी, न्यूटेला चंक्स आणि त्यावर वेफल असं सजवून ते आपल्याला दिलं जातं. या प्लेटमध्ये जास्तीत जास्त चॉकलेट देखील असतात, चॉकलेट देखील मिळू शकतात. विलेपार्ले पश्चिमकडील द चॉकलेट हेवन या कॅफेमध्ये इथे हा फ्रीकशेक उपलब्ध आहे. ब्लॅक कार्बन न्यूटेला फ्रीकशेक. हे ड्रिंक आपल्याला सर्वात सुंदर दिसणाऱ्या फ्रीकशेक्सपैकी आहे. तुम्हाला इथे जेट ब्लॅक ड्रिंक भरपूर चॉकलेट टॉपिंगसह मिळेल. जे चॉकलेट लवर्स आहेत ना, त्यांना हे भरपूर आवडेल. हे कार्बनच्या दुधातून तयार केलं जातं आणि ते बघायला आणि स्वादाला दोन्ही गोष्टींमध्ये भारी असतं. आईस क्राफ्टमध्ये हे ड्रिंक उपलब्ध केलं जातं. हे सीवूड्स, मुलुंड आणि ओशिवरा येथे तुम्हाला ट्राय करायला नक्कीच मिळेल. शहरामध्ये आणखीन एक फॅन्सी ड्रिंक उपलब्ध आहे, ते म्हणजे रेड वेल्वेट फ्रीकशेक. हा शेक आश्चर्यचकित आहे, कारण त्यात केक स्पंज, मलाई आणि इतर शेक्सप्रमाणेच यामध्ये कॅन्डी असं सगळं एकत्र करून ते दिलं जातं. या ड्रिंकमधील रिचनेस जर जाणून घ्यायची असेल ना, तर हा एकदा तरी ट्राय करायलाच हवं. हे ड्रिंक तुम्हाला वांद्रे, अंधेरी आणि कालाघोडा येथे आहे, जिथे तुम्ही ते रेड वेल्वेट फ्रीकशेक ट्राय करू शकता. हे स्वस्त आणि शिवाय केक लवर्ससाठी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. मुंबईतले अजून कोणते फ्रीकशेक स्पॉट्स आहेत जिथे ते तुम्ही फ्रीकशेक ट्राय केलं असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.